नव्यानं पक्षात आलेल्यांना संधी देण्यासाठी भाजपचा नवा पॅटर्न। भाजपमध्ये काही संघटनात्मक बदल होण्याचे संकेत। 6 महिने थांबा, आणखी एक विकेट जाणार। खासदार सुप्रिया सुळे यांची भविष्यवाणी। बायकोच्या आड लपणाऱ्याची विकेट पाडणार असल्याचा सुळेंचा इशारा। विधान परिषदेसाठी शिवसेनेचा उमेदवार ठरल्याची सूत्रांची माहिती। शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावाची चर्चा। राष्ट्रवादीकडून कुणाला संधी मिळणार याकडे लक्ष। भिवंडीमधील शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिराचं लोकार्पण। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न। सलग दुसऱ्या दिवशी किल्ले शिवनेरीवर मधमाशांचा हल्ला। 10 ते 15 जण जखमी। मधमाशा शांत होईपर्यंत शिवनेरी गडावर जायला बंदी।